राज्यात ग्रामीण अर्थव्यवस्था नवीन शिखर गाठत आहे. स्त्री शक्तीला समर्पित योजनांमुळे आठवतंय ना, गरीब व्यक्तीचा मृत्यू झाल्यावर त्याचं संपूर्ण कुटुंब कसं दुःखाच्या विळख्यात अडकून लावतोय तो पुढे लावतोय. आज मात्र इथं लावतोय तो काय इच्छा असूनही काहीच न करता येणं, पण आता मात्र ती सगळं बदललं आहे. किसान क्रेडिट कार्ड तेव्हा संपूर्ण